नॉर्मल एडिटिंगच्या ज्या कमांड्स आपण ऑडासिटीमध्ये पाहिलेल्या आहेत अगदी त्याच इथे सुद्धा उपलब्ध आहेत. आता आवाजाला काही स्पेशल इफेक्ट्स जर द्यायचे असतील तर ते कसे द्यायचे हे आपण पाहणार आहोत. यासाठी काय करायचं, ही जी उजव्या बाजूची जी क्लिप आहे ती पूर्णतः शेवटी नेऊन ठेवायची आणि डाव्या बाजूची जी क्लिप आहे त्या क्लिपला शेवटी न्यायचं. यानंतर इथे 3 डॉट्सला क्लिक केल्यानंतर इफेक्ट्समध्ये जाऊन आपल्याला पहिली कमांड द्यायची आहे. आपल्याला व्हॉल्यूम कमी करायचा आहे. व्हॉल्यूम कमी करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे इक्विलायझर आणि ॲम्प्लिफायरमध्ये. इक्विलायझर आणि ॲम्प्लिफायरमध्ये जाऊन याचा तात्पुरता हा जो इक्विलायझर आहे हा इक्विलायझर इथे बंद करायचा आणि व्हॉल्यूम जो आहे तो साधारणतः -3 -4 या रेंजमध्ये खाली उतरवायचा. याला मी अप्लाय करतोय. पहा इथे -4 हा पर्याय निवडलेला आहे. व्हॉल्यूम खाली घेतोय आणि मी याला अप्लाय करतोय. अप्लाय. का व्हॉल्यूम आपण का कमी केला? कारण आपल्याला याच्यानंतरचे जे इफेक्ट्स द्यायचे आहेत त्याच्यामध्ये व्हॉल्यूम वाढवू शकतो. याच्यासाठी मूळ व्हॉल्यूम जो आहे तो थोडासा आपण -3 -4 या रेंजमध्ये कमी करून घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे तो म्हणजे बास ट्रबलचा. ऑडासिटीमध्ये पण आपण बास ट्रबल बघितलेला आहे. इथे बास ट्रबल देण्यासाठी तुम्हाला 3 डॉट्सला क्लिक करायचंय, इफेक्ट्समध्ये जायचंय आणि इफेक्ट्समध्ये पुन्हा आपण जातोय इक्विलायझर आणि ॲम्प्लिफायरमध्ये. इथे इक्विलायझर आणि ॲम्प्लिफायरमध्ये व्हॉल्यूम आपण इथून उतरवू शकतो प्री ॲम्प्लिफायरच्या मदतीने, पण आपल्याला आता व्हॉल्यूम उतरवायचा नाहीये. व्हॉल्यूम आहे तेवढाच ठेवायचा आहे, पण मात्र आपल्याला इक्विलायझर सेट करायचं आहे मित्रांनो. इक्विलायझर सेट करण्यासाठी हे जे EQ आहे EQला इथे चालू करायचं. EQ चालू केल्यानंतर मित्रांनो 32, 62, 125 ही जी रेंज असते ही बासची असते. इथून बास वाढवायचा आहे आणि तेच 4000, 8000, 16000 इथे ट्रबल असतो, त्यासाठी ट्रबल इकडून वाढवायचा आहे. प्रत्यक्ष हे सर्व प्रयोग तुम्ही करून पहा आणि प्रत्यक्ष आवाज कसा येतोय हे चेक करा. मधली ही जी 1000 ची रेंज आहे ही मिड रेंज असते. ही मिड रेंज तुम्हाला खाली घ्यायची आहे. नॉर्मल तुमच्या मोबाईलमध्ये हे सरळ दिसणार आहे. सर्व जे काही डॉट्स आहेत हे सरळ एका रेषेत दिसतील. तुम्हाला 1000 ची जी रेंज आहे म्हणजे इथे मध्ये खाली घ्यायची आहे. 8000, 16000 डॉट्स वर घ्यायचे आहेत आणि 62, 8400 डॉट्स पण वर घ्यायचे आहेत. या पद्धतीने जो शेप आहे तो या पद्धतीने मेंटेन करायचा आहे. आणि इथून तुम्ही बास, हा बास आहे आणि हा ट्रबल आहे, इथून आपण आपल्या ऑडिओचा बास ट्रबल वाढवू शकतो. इथे मी याला अप्लाय करतोय. अप्लाय. पहा आपण आपल्या ऑडिओचा बास ट्रबल वाढवलेला आहे. आवाजाचा बास ट्रबल वाढवलेला आहे तरीही आवाज फाटलेला नाही. एक वेव फक्त ह्या टोकाला इथे जाऊन पोहोचलेली आहे. ठीक आहे, सर्वच वेव्स ज्या आहेत त्या आउट ऑफ कंट्रोल गेलेल्या नाही आहेत, कंट्रोलमध्ये आहेत. यानंतर या 3 डॉट्सला क्लिक करायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन एक कमांड द्यायची नॉर्मलाइजची. थोडा आवाज जर फाटत असेल, थोडा चिरकत असेल तर नॉर्मलाइजने तो कंट्रोलमध्ये येतो. आपण याला नॉर्मलाइज करतोय. नॉर्मलाइज. थोडे जे टच होणारे ज्या वेव्स आहेत लास्ट पॉइंटला त्या थोड्याशा कमी झाल्या आणि आवाज थोडासा नॉर्मलाइज व्हायला मदत झाली. नॉर्मलाइज केल्यानंतर आता आपल्याला कमांड द्यायची आहे ती म्हणजे इकोची. पण इको देत असताना सुद्धा आवाजाचा व्हॉल्यूम वाढू शकतो. यासाठी काय करायचं, 3 डॉट्सला क्लिक करायचं, पुन्हा जायचं इफेक्ट्समध्ये आणि इक्विलायझर ॲम्प्लिफायर. मित्रांनो जसा आपण इथून आवाज कमी करू शकतो तसा आवाज वाढवता सुद्धा येऊ शकतो. ज्या वेव्हचे आवाज कमी आहेत तर ते तुम्ही इथून वाढवू शकतात. मी इक्विलायझर इथे आता बंद करतोय. आवाज वाढवायचा असेल तर तुम्हाला न्यायचं आहे +2, 3 जितकी गरज आहे तेवढं व्हॉल्यूम वाढवू शकतात आणि आवाज कमी करायचा असेल तर आपल्याला जायचं आहे मायनसमध्ये. मी -1 करतोय आणि अप्लाय करतोय. थोडा आवाजाचा व्हॉल्यूम जो आहे तो मी इथे रिड्यूस केलेला आहे. यानंतर आपल्याला इकोचा इफेक्ट द्यायचा आहे. इकोचा इफेक्ट देण्यासाठी पुन्हा 3 डॉट्समध्ये जायचं, इफेक्ट्समध्ये जायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन इकोचा पर्याय द्यायचा. इको. मित्रांनो आपण ऑडॅसिटीमध्ये शिकलो होतो 0.3, 0.4. जे 0.3, 0.4 ऑडॅसिटीमध्ये आहे तेच इथे आहे 0.3च्या जागी 300 मिलीसेकंड. म्हणजे तुम्हाला इथे 0.1, 0.2, 0.3 बस याच्या पलीकडे जायचं नाहीये. म्हणजे 50 मिलीसेकंद, 100 मिलीसेकंद, 150, 200, 300 बस 300 मिलीसेकंडच्या वर तुम्हाला इथे जायचं नाहीये. आणि फीडबॅक जो आहे तो फीडबॅक 40%च्या आतच ठेवायचा आहे. 5%, 20%, 10%, 20%, 30% बस मॅक्झिमम 40% तुम्हाला इथे फीडबॅक द्यायचा आहे. आणि यानंतर इको लेवल जी आहे इको लेवल सुद्धा तुम्हाला बिलो 50%च ठेवायची आहे. प्रत्यक्ष तुम्ही इथे याला प्ले करून पाहू शकतात.
की हा आवाज जो आहे तो इको दिल्यानंतर कशा पद्धतीने ऐकू येईल. या पद्धतीने 45% डिले जो आहे तो 300 मिलीसेकंद आणि फीडबॅक जो आहे तो 40% या पद्धतीने सेट करायचंय आणि याला अप्लाय करायचंय. आवाजाला जो इको आहे तो इको या ठिकाणी दिला गेलेला आहे. मित्रांनो, यानंतर चेंज पिच तुम्ही करू शकतात. या 3 डॉट्समध्ये काय काय इफेक्ट्स आहेत. इफेक्ट्स यामध्ये आवाजाला रिव्हर्स केलं जाऊ शकतं, आवाजाचा पिच चेंज केला जाऊ शकतो, आवाजाची जी पट्टी जी आहे ती पट्टी खाली उतरवली जाऊ शकते किंवा वर नेली जाऊ शकते. आवाजाचा टेम्पो म्हणजे आवाजाचा बोलण्याचा वेग, आवाजाची क्वालिटी तशीच ठेवून आवाजाचा बोलण्याचा वेग वाढवता येऊ शकतो. म्हणजे समजा एखादं रेकॉर्डिंग तुम्ही 30 सेकंदाचं केलंय पण ते तुम्हाला 25 सेकंदातच बसवायचं असेल तर आवाजाची क्वालिटी कुठेही चेंज न करता तुम्ही टेम्पो चेंज करून तोच आवाज 25 सेकंदामध्ये, 20 सेकंदामध्ये किंवा 30 सेकंदाचा आवाज 40 सेकंदामध्ये बसू शकतात. आवाजाचा स्पीड बदलता येऊ शकतो, पण आवाजाचा स्पीड बदलल्यानंतर आवाजाचं पिच सुद्धा चेंज करता येणार आहे. नॉईज रिडक्शन हा पर्याय आहे पण तेवढा याच्यामध्ये तेवढा इफेक्टिव्ह नाही आहे, पण तुम्ही ट्राय करू शकतात. नॉईज रिडक्शन करून पाहू शकतात. बऱ्याच वेळा असं होतं की आवाजात जर भरपूर नॉईज असेल आणि तुम्ही नॉईज रिडक्शन करायला जर जाताल तर मूळ आवाजाची क्वालिटी सुद्धा खराब होते. त्यानंतर कॉम्प्रेसर आहे, इको आहे, रिव्हर्ब आहे, व्होकोडर आहे, स्टेरिओ मोनो हे वेगवेगळे पर्याय याच्यामध्ये आहेत. हे सगळे पर्याय ट्राय करा आणि आवाज इफेक्ट दिल्यानंतर ते आवाज प्ले करून पहा.